पद्मश्री बाबासाहेब वेंगुर्लेकर महाविद्यालय पणतूर तिठा। आमचे कोर्सेस बीकॉम विथ बँकिंग अँड इन्शुरन्स आणि BSc IT। आमची वैशिष्ट्ये: स्वतंत्र कॉलेज इमारत, अर्हताप्राप्त अनुभवी शिक्षक, सुसज्ज इंटरनेटसह संगणक लॅब, व्यक्तिमत्व विकास आणि व्यावसायिक शिक्षणाची सोय, अतिरिक्त मार्गदर्शक व्याख्यानं आणि सेमिनार्सचं आयोजन, तसेच भविष्यातील नोकरीसाठी मार्गदर्शक व प्लेसमेंट सेल। 100% यशाची परंपरा। प्रवेशासाठी संपर्क 9921 0956 07 किंवा 8275 66 59 46। कोकणात अतिमुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट जारी असतानाच गुरुवारी सिंधुदुर्गसह रत्नागिरी जिल्ह्यात पावसानं जोरदार सक्रियता ठेवली होती। आगामी 5 दिवस कोकण किनारपट्टीत मुसळधार पाऊस होणार असून पुढील 24 तासात रत्नागिरी जिल्ह्यात अतिमुसळधार पावसाचा इशारा हवामान विभागाकडून देण्यात आलाय। कोकण किनारपट्टी भागावर कमी दाबाचा पट्टा विस्तारत चालल्यानं मोसमी पावसाचा वेग आगामी काळात वाढणार आहे। किनारी भागात वेगवान वाऱ्यानं मोसमी पाऊस वाढण्याचा अंदाज हवामान विभागाकडून वर्तवण्यात आलाय। ब्युरो न्यूज कोकणशाही। असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका।